Welcome students. In this video lecture, we will study the de Broglie hypothesis. Hypothesis means imaginary assumptions. Okay. Then according to de Broglie hypothesis, if light has a dual nature, that means particle nature as well as wave nature, then particle also has a dual nature, that means wave nature as well as particle nature. That means if light has a dual nature, that means particle nature, okay, particle nature as well as wave nature, then according to de Broglie hypothesis, de Broglie hypothesis, according to de Broglie hypothesis, matter or particle also has a wave nature as well as particle nature. Okay. That means इथं तुम्हाला सांगता येईल जर लाईटला पार्टिकल नेचर असेल आणि वेव्ह नेचर असेल म्हणजेच काय तर तुम्हाला माहीत आहे लाईट मूव्ज विथ अ व्हेरी हाय स्पीड. ओके. आणि लाईटला जर पार्टिकल नेचर असेल म्हणजेच लाईटमधले जे पार्टिकल जे आहेत ते पार्टिकल जर विथ व्हेरी हाय स्पीडनं जर मूव्ह होत असतील तर त्या पार्टिकलकडून कोणतं नेचर कवर केलं जातं वेव्ह नेचर कवर केलं जातं. म्हणजेच जे पार्टिकल्स व्हेरी हाय स्पीडनं मूव्ह होतात त्या पार्टिकलकडून वेव्ह नेचर कवर केलं जातं किंवा त्या पार्टिकलना वेव्ह नेचर असेल. ओके. देन अकॉर्डिंग टू de Broglie hypothesis, मॅटर और अ पार्टिकल also has a dual nature according to the symmetry of the nature. according to symmetry of the nature, निसर्गाचा हा नियम आहे समतोल राखणं, सिमेट्री राखणं. म्हणजेच काय तर लाईटला जर दोन्ही प्रकारची नेचर असतील, पार्टिकल नेचर असेल, वेव्ह नेचर असेल, तर मॅटरला सुद्धा दोन्ही प्रकारची नेचर असली पाहिजेत. म्हणजेच पार्टिकलला सुद्धा दोन्ही प्रकारची नेचर असली पाहिजेत. कोणकोणती तर पार्टिकल ॲज वेल ॲज वेव्ह नेचर, पार्टिकल ॲज वेल ॲज वेव्ह नेचर, पार्टिकल ॲज वेल ॲज वेव्ह नेचर. ओके. वेव्ह नेचर. देन what is mean by a matter wave? What is mean by a matter wave or de Broglie wave? According to de Broglie hypothesis, a wave which is associated with a matter or which is related with a matter. म्हणजेच काय तर मॅटर जर हाय स्पीडनं मूव्ह होत असेल तर त्या मॅटरला जी वेव्ह असते त्या वेव्हला काय म्हटलं जातं de Broglie वेव्ह किंवा मॅटर वेव्ह असं म्हटलं जातं. कंडिशन काय आहे तर तो मॅटर जो आहे किंवा तो जो पार्टिकल आहे तो पार्टिकल हा रेस्ट कंडिशनमध्ये असून चालणार नाही, स्थिर असून चालणार नाही, तर तो कसा पाहिजे मोशनमध्ये पाहिजे. त्या पार्टिकलला काहीतरी मोशन पाहिजे, त्या पार्टिकलला काहीतरी गती पाहिजे, मॅटरला काहीतरी गती पाहिजे. आणि अशा गतीमध्ये असणाऱ्या पार्टिकलला कोणतं नेचर असतं तर वेव्ह नेचर असतं. हे कुणाकडून सांगितलं गेलेलं आहे तर de Broglie ह्या सायंटिस्टकडून सांगितलं गेलेलं आहे. आणि ते जे काही अझम्पशन आहे त्या अझम्पशनलाच काय म्हटलं जातं तर de Broglie हायपोथिसिस असं म्हटलं जातं. देन व्हॉट इज मीन बाय दी de Broglie वेव्ह? ए वेव्ह विच इज असोसिएटेड विथ अ मॅटर और अ particle is called as a de Broglie wave. What is meant by a matter wave? A wave which is associated with a matter is called as a matter wave according to de Broglie hypothesis. Then what is meant by the de Broglie wavelength or a wavelength of a matter wave? Wavelength, de Broglie wavelength म्हणजेच काय तर मॅटर वेव्हची जी वेव्हलेंथ असेल त्या वेव्हलेंथला तुम्ही काय म्हणणार आहात तर de Broglie वेव्हलेंथ असं म्हणणार आहात. ओके. किंवा वेवलेंथ ऑफ मॅटर म्हणजेच काय तर मॅटरची जी वेव असेल त्या मॅटरच्या वेवची जी वेवलेंथ असेल त्या वेवलेंथला काय म्हणणार आहात तुम्ही तर वेवलेंथ ऑफ दी मॅटर वेव असं म्हणणार आहात. ओके. तुम्हाला असा क्वेश्चन विचारला जातो डिफाईन अ मॅटर वेव और डिफाईन अ de Broglie वेव अँड ऑब्टेन अन एक्सप्रेशन फॉर दी वेवलेंथ ऑफ दी de Broglie वेव. ओके. म्हणजेच ह्या क्वेश्चनचा ॲन्सर लिहिण्यासाठी तुम्हाला de Broglie वेवची de Broglie वेव्हची डेफिनेशन जी आहे ती डेफिनेशन काय करावी लागेल तुम्हाला ह्या ठिकाणी लिहावी लागेल. काय लिहिणार आहात de Broglie वेव्हची डेफिनेशन? de Broglie वेव्ह. ओके.
de Broglie wave. De Broglie wave. A wave. A wave which is associated with a wave which is associated or related. A wave which is associated. म्हणजे च्याशी रिलेटेड असणे किंवा च्याशी संबंधित असणे म्हणजे असोसिएटेड. ए वेव विच इज असोसिएटेड विथ अ मॅटर. विथ अ मॅटर. with a matter is called as de Broglie wave or matter wave. Then what is meant by the wavelength of a de Broglie wave or what is meant by a de Broglie wavelength? A wavelength of a de Broglie wave. What is meant by the de Broglie wavelength? याचा आन्सर तुम्हाला काय लिहिता येईल? Wavelength of a matter wave or wavelength of a de Broglie wave is called as a wavelength of a matter wave or de Broglie wavelength. Then तुम्हाला पुढे क्वेश्चन विचारला जातो, ऑब्टेन अन एक्सप्रेशन फॉर डी ब्रॉगली वेवलेंथ. डी ब्रॉगली वेवलेंथसाठी एक्सप्रेशन जे आहे ते एक्सप्रेशन मिळवा. कशा प्रकारे तुम्हाला एक्सप्रेशन मिळवता येईल बघा. तर एक्सप्रेशन फॉर अ डी ब्रॉगली वेवलेंथ. डी Broglie wavelength. De Broglie wavelength. De Broglie wavelength. कशा प्रकारे एक्सप्रेशन मिळवणार आहात? तर we know that according to Planck's quantum theory, light radiation consists of जी लाईट रेडिएशन्स असणार आहेत त्या लाईट रेडिएशन्समध्ये काय असतात तर नंबर ऑफ फोटॉन्स असतात. लाईट रेडिएशन कन्सिस्ट ऑफ नंबर ऑफ फोटॉन्स अँड ईच फोटॉन हॅज अ एनर्जी EP is equal to the h nu according to Planck's quantum theory. Planck's quantum theory नुसार every radiation or light radiation consists of number of photons and every photon has a energy equal to h nu, where h is the Planck's constant and nu is the frequency of the incident radiation. This is the according to the Planck's quantum theory. Okay, that means EP is the energy of each photon, h is the Planck's constant and nu is the frequency of the incident radiation. That means we can write according to Planck's quantum theory. Planck's quantum theory नुसार तुम्ही काय लिहिणार आहात? According to Planck's quantum theory. According to Planck's quantum theory, we can write Planck's quantum theory, we can write energy of each photon EP equal to h nu. Okay, according to Planck's quantum theory, energy of each photon EP equal to h nu. Also, according to Einstein's energy mass relation, Einstein's energy mass relation gives the or it shows the energy and mass are interconvertible. That means mass can be converted into energy or energy can be converted into mass by using the equation, and that equation is called as Einstein's energy mass relation, and that equation is EP equal to m into c square. Okay, m into c square. This equation is according to the Einstein's energy mass relation. Yes, according to Einstein's energy mass relation. Einstein's energy mass relation. We can write Einstein's energy mass relation. Okay, Einstein's energy mass relation. We can write EP equal to mc square, where m is the mass of that particle and c is the velocity of that particle and EP is the energy of that particle. Okay, आता इथे जर आपण फोटॉन घेतला तर हे मास कुणाचं येणार आहे? फोटॉनचं मास येईल. इफ दॅट फोटॉन इज, वी नो दॅट फोटॉन इन द लाईट वेव मूव्स विथ velocity c, where c is the velocity of light. Okay, that means this is the energy of photon which having the mass m and velocity is the c. Okay, therefore this equation gives the energy of photon. That means EP equal to
mp into c square. This equation also gives the energy of photon and this equation also gives the energy of photon. म्हणजे हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशनसुद्धा फोटॉनची एनर्जी देईल आणि हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशनसुद्धा फोटॉनची एनर्जी देईल. ओके, म्हणजे दोन्ही इक्वेशनची LHS कशी आहे, सारखीच आहे. म्हणजे RHSसुद्धा कशी दाखवता येईल, इक्वल दाखवता येईल. आणि RHS जे आहे ते RHS आपण जर इक्वल दाखवली तर आपल्याला कोणत्या प्रकारचं इक्वेशन मिळेल ते ह्या ठिकाणी तुम्हाला काय करता येईल, लिहिता येईल. ओके, बघा कशा प्रकारे तुम्ही हे इक्वेशन लिहिणार आहात. तर कशा प्रकारे इक्वेशन लिहिता येईल. दिस इज इक्वेशन नंबर 1 अँड दिस इज इक्वेशन नंबर 2. LHS सेम आहे म्हणजे RHS सुद्धा इक्वल दाखवता येईल. म्हणजे काय लिहिता येईल, H न्यू इज इक्वल टू M इंटू सी स्क्वेअर. ओके, H न्यू इक्वल टू M इंटू सी स्क्वेअर. आता आपल्याला इक्वेशन कशासाठी काढायचं आहे, आपल्याला फॉर्म्युला कशासाठी मिळवायचा आहे, तर ॲन एक्सप्रेशन फॉर डी ब्रॉगली वेवलेंथ. म्हणजे आपल्याकडं लॅम्डासाठी डी ब्रॉगली वेवलेंथसाठी नोटेशन कोणतं आहे, लॅम्डा वेवलेंथसाठी. म्हणजे आपल्या ह्या इक्वेशनमध्ये इथं कुठेतरी लॅम्डा हे नोटेशन आलं पाहिजे. ओके, म्हणजे लॅम्डा नोटेशन कशा प्रकारे आणता येईल ह्याचा तुम्हाला विचार करावा लागेल. कशा प्रकारे, तर वी नो दॅट न्यू इज इक्वल टू सी डिव्हायडेड बाय लॅम्डा. ओके, हे इक्वेशन तुम्हाला झालेलं आहे. कारण C इक्वल टू काय मिळतं, C इज द व्हेलॉसिटी ऑफ लाईट अँड व्हेलॉसिटी इज द मल्टिप्लिकेशन ऑफ फ्रिक्वेन्सी अँड वेवलेंथ ऑफ दॅट वेव. हे इक्वेशन तुम्हाला झालेलं आहे. म्हणजे फ्रिक्वेन्सी न्यू इक्वल टू काय मिळेल, तर C डिव्हायडेड बाय लॅम्डा मिळेल. ओके, C डिव्हायडेड बाय लॅम्डा. पुट दिस इक्वेशन इन दिस, पुट दिस फॉर्म्युला इन दिस इक्वेशन वी गेट. न्यूच्या ठिकाणी काय लिहिणार आहात तुम्ही, C डिव्हायडेड बाय लॅम्डा लिहिणार आहात. म्हणजे काय मिळेल, H इंटू C डिव्हायडेड बाय लॅम्डा इज इक्वल टू M इंटू सी स्क्वेअर. ओके, M इंटू सी स्क्वेअर. यातला C आणि स्क्वेअर काय होईल, एकमेकाला कॅन्सल होईल. म्हणजेच तुम्हाला कोणत्या प्रकारचं इक्वेशन मिळेल, तर कोणते इक्वेशन मिळणार आहे तुम्हाला लिहिता येईल ह्याच्या पुढचं इक्वेशन, H डिव्हायडेड बाय लॅम्डा इज इक्वल टू M इंटू सी. ओके, M इंटू सी. बट आपल्याला इक्वेशन कशासाठी पाहिजे आहे, तर लॅम्डासाठी इक्वेशन पाहिजे आहे. म्हणजे लॅम्डा आपण इकडं घेतला आणि MC हा इकडं घेतला तर काय लिहिता येईल, H डिव्हायडेड बाय M इंटू सी इज इक्वल टू लॅम्डा. ओके, H डिव्हायडेड बाय M इंटू सी इज इक्वल टू लॅम्डा, वेअर लॅम्डा इज दी वेवलेंथ ऑफ दी डी ब्रॉगली वेव. ओके, धिस इक्वेशन H न्यू इक्वल टू MC स्क्वेअर. धिस LHS रिप्रेझेंट्स दी LHS जे आहेत ती LHS काय रिप्रेझेंट करेल, तर ते जे पार्टिकल जे आहे त्या पार्टिकलची एनर्जी रिप्रेझेंट करणार. M इंटू सी स्क्वेअर हे सुद्धा काय करणार आहे, पार्टिकलची एनर्जी रिप्रेझेंट करेल. ओके, H तुम्हाला इक्वेशन कोणतं मिळेल, H डिव्हायडेड बाय MC इक्वल टू लॅम्डा. दॅट मीन्स वेवलेंथ ऑफ दी डी ब्रॉगली वेव कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युझिंग दी फॉर्म्युला H डिव्हायडेड बाय M इंटू सी. कोणत्याही पार्टिकलचं जर तुम्हाला मास दिला असेल आणि तो पार्टिकल जर मोशनमध्ये असेल कोणत्याही व्हेलॉसिटीनं, आता ह्या ठिकाणी आपण फोटॉन आहे म्हणून फोटॉनचं मास घेतलं, फोटॉनची व्हेलॉसिटी घेतली. ओके, फॉर एनी अदर पार्टिकल वी कॅन राईट दिस इक्वेशन ॲज लॅम्डा इज इक्वल टू M इंटू व्ही. लॅम्डा इक्वल टू H डिव्हायडेड बाय M इंटू व्ही. ओके, H डिव्हायडेड बाय M इंटू व्ही, where M is the mass of that particle and V is the velocity of that particle. म्हणजे कोणत्याही पार्टिकलची जर डी ब्रॉगली वेवलेंथ जर कॅल्क्युलेट करायची असेल तर तुम्हाला हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशन काय करता येईल, वापरता येईल. फक्त तो जो पार्टिकल आहे तो पार्टिकल कसा पाहिजे, मोशनमध्ये पाहिजे. आता तुम्हाला ह्याच्यावरून सांगता येईल की त्या पार्टिकलची वेवलेंथ जी आहे ती वेवलेंथ कशावरती डिपेंडंट आहे, तर हा प्लँक्स कॉन्स्टंट आहे, मासवरती डिपेंडंट आहे आणि व्हेलॉसिटीवरती डिपेंडंट आहे. जेवढं मास ग्रेटर असेल, जेवढं ती बॉडी मासिव्ह असेल, जेवढं मास जास्त असेल तेवढी त्या पार्टिकलची डी ब्रॉगली वेवलेंथची व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू कशी येणार आहे, कमी येणार आहे. That means for the macroscopic particle, that means large particles, lambda is very very small, therefore lambda cannot be detected. म्हणजे खूप मोठ्या पार्टिकलसाठी लॅम्डा हा डिटेक्ट होऊ शकत नाही, कारण मास कसं असेल, जर जास्त असेल तर H डिवायडेड बाय MV ची व्हॅल्यू कशी येणार आहे, कमी येईल. आणि त्या केसमध्ये त्या वेवचा वेवलेंथ जे आहे किंवा लॅम्डा जो आहे तो डिटेक्ट होऊ शकणार नाही. म्हणजे धिस इक्वेशन इज ॲप्लिकेबल ओनली फॉर दी मायक्रोस्कोपिक पार्टिकल. मायक्रोस्कोपिकचा अर्थ काय आहे, अतिशय लहान असणाऱ्या पार्टिकलच्या संदर्भात तुम्ही लॅम्डा जो आहे तो लॅम्डा काय करू शकता, कॅल्क्युलेट करू शकता. ओके, देन वी कॅन कॅल्क्युलेट लॅम्डा इन केस ऑफ दी
कायनेटिक एनर्जीच्या फॉर्ममध्ये सुद्धा तुम्ही लॅम्बडा काय करू शकता, मिळवू शकता, डिटेक्ट करू शकता. ओके, कशा प्रकारे बघा, तर लॅम्बडासाठी तुम्हाला एक इक्वेशन जे आहे ते इक्वेशन मिळालेलं आहे. लॅम्बडासाठी एक इक्वेशन तुम्हाला मिळालेलं आहे. कोणतं इक्वेशन आहे, तर लॅम्बडा इज इक्वल टू h डिवायडेड बाय m इंटू व्ही, वेर m इज दी मास ऑफ दॅट पार्टिकल अँड v इज दी व्हेलॉसिटी ऑफ दॅट पार्टिकल. ओके, आता ह्याच्यामध्ये इन केस ऑफ कायनेटिक एनर्जी हे जर इक्वेशन जर तुम्हाला मिळवायचं असेल तर वी नो दॅट अन एक्सप्रेशन फॉर दी कायनेटिक एनर्जीसाठी एक्सप्रेशन कोणतं आहे, तर कायनेटिक एनर्जी दॅट मीन्स E K. ओके, कायनेटिक एनर्जी E K इज इक्वल टू दी 1/2 mv². हे स्टँडर्ड एक्सप्रेशन आहे कायनेटिक एनर्जीसाठी. E K इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी ऑफ दॅट पार्टिकल इक्वल टू 1/2 mv². ओके, वी कॅन कॅल्क्युलेट दी व्हॅल्यू ऑफ व्ही फ्रॉम दिस इक्वेशन. ह्या इक्वेशनवरून व्हीची व्हॅल्यू तुम्ही कोणती कॅल्क्युलेट करू शकता, तर व्ही इक्वल टू v²ची व्हॅल्यू मिळेल तुम्हाला. v² इक्वल टू टू इकडे डिवाइड आहे, इकडे गेल्यानंतर मल्टिप्लाय होईल, म्हणजेच काय होणार, ट्वाईस ऑफ E K. ओके, ट्वाईस ऑफ E K डिव्हायडेड बाय काय होणार आहे, m होईल. हा v² आपण इकडे घेतला, म्हणजेच काय, हा v² 2 मल्टिप्लाय होईल, m डिवाइड होईल, तेच लिहिलेलं आहे. 2 मल्टिप्लाय झाला E K ला आणि m हा काय झाला, डिवाइड झाला. परंतु आपणाला ह्या इक्वेशनमध्ये जर व्हीची जर व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची असेल तर आपल्याला v² नको आहे, म्हणजे काय लिहिता येईल, v इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ वर्गमुळामध्ये काय लिहिणार आहात, ट्वाईस E K डिव्हायडेड बाय स्मॉल m. ओके, ट्वाईस E K डिव्हायडेड बाय स्मॉल m. ही जी व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू काय करता येईल, ह्या इक्वेशनमध्ये पुट करता येईल. सपोज आपण कन्सिडर केलं धिस इक्वेशन इज इक्वेशन नंबर 3. ओके, अँड धिस इक्वेशन इज इक्वेशन नंबर 4. हे इक्वेशन नंबर 4 आहे आणि इक्वेशन नंबर 3 आहे. इफ वी पुट दी व्हॅल्यू ऑफ इक्वेशन 4 इन इक्वेशन 3 देन वी गेट, काय तुम्हाला इक्वेशन मिळेल, तर लॅम्बडा इज इक्वल टू h डिव्हायडेड बाय m इंटू व्हीची व्हॅल्यू तुम्ही किती सबस्टिट्यूट करणार आहात, तर v इज इक्वल टू ट्वाईस E K 2 E K डिव्हायडेड बाय m. ओके, 2 E K डिव्हायडेड बाय m. हे इक्वेशन जे आहे ते इक्वेशन काय झालं तुम्हाला मिळालं, लॅम्बडा इक्वल टू h डिव्हायडेड बाय m अंडर रूट ऑफ ट्वाईस E K डिव्हायडेड बाय m. आता हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशन थोडंसं मॉडिफाय करून तुम्हाला नेक्स्ट इक्वेशन जे आहे ते नेक्स्ट इक्वेशन तुम्हाला मिळवता येईल. कशा प्रकारे बघा, तर कशा प्रकारे इक्वेशन मिळवता येईल, तर लॅम्बडा इज इक्वल टू h डिव्हायडेड बाय हा जो m जो आहे तो स्क्वेअर रूटमध्ये गेल्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर काय होणार आहे, m² होईल. म्हणजेच हेच इक्वेशन कसं लिहिणार आहात तुम्ही, तर m². ओके, m² ट्वाईस ऑफ E K डिव्हायडेड बाय काय होणार आहे, स्मॉल m होईल, डिव्हायडेड बाय स्मॉल m. ह्यातला m² मधला एक m आणि स्मॉल m हा एकमेकाला कॅन्सल होईल, म्हणजे काय मिळेल, लॅम्बडा इज इक्वल टू h डिव्हायडेड बाय अंडर रूट ऑफ वर्गमुळामध्ये काय होणार आहे, ट्वाईस m E K. ओके, ट्वाईस m E K. म्हणजे हे 2 नंबरचं इक्वेशन झालं इन टर्म्स ऑफ कायनेटिक एनर्जी. लॅम्बडा डी ब्रॉगली वेवलेंथ फॉर दी पार्टिकल which has the mass m and which has the kinetic energy E K. जर एखाद्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला कायनेटिक एनर्जी दिली असेल आणि त्या पार्टिकलची जर वेवलेंथ जर कॅल्क्युलेट करायची असेल तर तुम्ही हा फॉर्म्युला काय करू शकता, वापरू शकता. आणि हा फॉर्म्युला तुम्हाला कधी वापरता येईल, तर जर त्या पार्टिकलचं मास दिलं असेल आणि त्या पार्टिकलची जर व्हेलॉसिटी दिली असेल तर हा फॉर्म्युला तुम्हाला त्या पार्टिकलची वेवलेंथ कॅल्क्युलेट करण्यासाठी वापरता येईल. ओके, मात्र जर कायनेटिक एनर्जी दिली असेल, मास दिलेलं नाही, व्हेलॉसिटी दिलेली नाही, कायनेटिक एनर्जी दिलेली आहे आणि त्या पार्टिकलचं मास जर दिलं असेल तर तुम्हाला काय करता येईल, हा जो फॉर्म्युला जो आहे तो फॉर्म्युला वापरता येईल, लॅम्बडा इक्वल टू h डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ ट्वाईस m E K. ओके, हा एक फॉर्म्युला तुम्हाला लिहिता येईल. देन नेक्स्ट we can write next formula for calculation of the wavelength of the de Broglie wave. डी ब्रॉगली वेव्हची वेवलेंथ कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण दुसरा एक फॉर्म्युला काय करू शकतो, लिहू शकतो. कोणता फॉर्म्युला आहे, तर इथं तुम्हाला सांगता येईल, लिहिता येईल. सुरुवातीला एखाद्या ऑब्जेक्टमध्ये किंवा एखादी वस्तू असेल आणि त्या वस्तूमध्ये
इलेक्ट्रॉन्स किंवा प्रोटॉन्स जे असतात ते कसे असतात, रेस्ट कंडिशनमध्ये असतात. आणि त्या मेटलला किंवा तो जो इलेमेंट असेल किंवा तो जो मेटल असेल त्या मेटलला जर तुम्ही इलेक्ट्रिक फील्ड जर अप्लाय केलं, म्हणजे काहीतरी व्होल्टेज जर दिलं, तर ते व्होल्टेज दिल्यानंतर, बॅटरी जोडल्यानंतर, व्होल्टेज दिल्यानंतर ते इलेक्ट्रॉन काय होतात, मोशनमध्ये येतात. म्हणजे ते इलेक्ट्रॉन ॲक्सिलरेट होतात विथ दी हेल्प ऑफ व्होल्टेज व्ही. सपोज आपण व्होल्टेज व्ही दिलं असेल तर तो जो इलेक्ट्रॉन आहे तो इलेक्ट्रॉन काय होईल, मोशनमध्ये येईल. आणि मोशनमध्ये आल्यानंतर तो इलेक्ट्रॉन काय होणार आहे, ते जे सर्किट असेल त्या सर्किटमधून काय होणार आहे, फ्लो होईल. त्यावेळेस आपण त्या इलेक्ट्रॉनला जे व्होल्टेज दिलेलं आहे ते व्होल्टेज सपोज व्ही असेल, व्होल्टेज किती असेल, व्ही असेल. आणि सपोज आपण इलेक्ट्रॉन घेतला, इलेक्ट्रॉन हा सुरुवातीला रेस्ट कंडिशनमध्ये आहे त्या मेटलमध्ये. इलेक्ट्रॉनवरचा चार्ज किती असणार आहे, ई चार्ज असणार आहे. आणि त्या ई चार्ज असणाऱ्या इलेक्ट्रॉनला तुम्ही व्होल्टेज किती दिलेलं आहे, व्ही एवढं जर व्होल्टेज दिलं तर तो इलेक्ट्रॉन काय होणार आहे, मोशनमध्ये येईल, गतीमध्ये येईल. म्हणजेच त्या इलेक्ट्रॉनवरती तुम्ही किती वर्क डन किंवा किती कार्य केलेलं आहे किंवा त्या इलेक्ट्रॉनला तुम्ही किती पोटेन्शियल एनर्जी दिलेली आहे, तर व्ही म्हणजेच ॲप्लाय केलेलं व्होल्टेज इंटू इलेक्ट्रॉनिक चार्ज, व्ही इंटू ई. दॅट मीन्स व्ही इज दी ॲप्लायड पोटेन्शियल टू दी इलेक्ट्रॉन टू कम इन दी मोशन. म्हणजेच मोशनमध्ये येण्यासाठी त्या इलेक्ट्रॉनला तुम्ही किती व्होल्टेज दिलं, व्ही एवढं व्होल्टेज दिलं. आणि त्या इलेक्ट्रॉनचा जर चार्ज ई असेल तर पोटेन्शियल एनर्जी ऑफ दॅट इलेक्ट्रॉन इज गिव्हन बाय द इक्वेशन व्ही इंटू ई. एवढं पोटेन्शियल दिल्यानंतर तो इलेक्ट्रॉन काय होणार आहे, गतीमध्ये येणार आहे. म्हणजेच एवढी ही जी पोटेन्शियल एनर्जी जी आहे ती पोटेन्शियल एनर्जी तो इलेक्ट्रॉन गतीमध्ये आल्यामुळं ही पोटेन्शियल एनर्जी कशामध्ये कन्वर्ट केली जाईल, कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट केली जाईल. म्हणजेच ही जी पोटेन्शियल एनर्जी आहे ती कोणत्या एनर्जीमध्ये कन्वर्ट केली जाईल, तर कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट केली जाईल. आणि ती कायनेटिक एनर्जी किती असणार आहे, तर 1/2 mv². ओके. किंवा आपण लिहू शकतो ई के. ओके. किंवा आपण तुम्हाला काय लिहिता येईल, ई के लिहिता येईल ह्याच्याऐवजी, ई के. ओके. ई के इज दी कायनेटिक एनर्जी. म्हणजेच आता हे जे इक्वेशन जे आहे ते इक्वेशननं तुम्हाला किती लिहिता येईल, तर 5 नंबरचं इक्वेशन लिहिता येईल. आणि हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशन किती नंबरचं लिहिता येईल, 6 नंबरचं इक्वेशन लिहिता येईल. म्हणजेच काय, ई के म्हणजेच काय, तर कायनेटिक एनर्जी. ओके. कायनेटिक एनर्जी म्हणजेच गतीची ऊर्जा कधी इलेक्ट्रॉनला मिळाली, तर ज्यावेळेस इलेक्ट्रॉनवरला व्ही एवढं पोटेन्शियल ॲप्लाय केल्यानंतर तो जो इलेक्ट्रॉन आहे की ज्या इलेक्ट्रॉनचा चार्ज ई आहे त्या इलेक्ट्रॉन ची जी कायनेटिक जी एनर्जी जी आहे किंवा एवढी पोटेन्शियल एनर्जी दिल्यानंतर तो इलेक्ट्रॉन हा कायनेटिक एनर्जीमध्ये किंवा गतीमध्ये येणार आहे. म्हणजे त्या इलेक्ट्रॉनला कायनेटिक एनर्जी मिळेल. म्हणजे ई के इक्वल टू किती लिहिणार आहात, व्ही लिहिणार आहात. पुट दिस व्हॅल्यू ऑफ 6 इन दिस इक्वेशन 5 वी गेट. म्हणजेच काय मिळेल तुम्हाला, इन टर्म्स ऑफ व्ही ई वी कॅन राईट लॅम्बडा इक्वल टू if we put the value of equation 6 in equation 5, we get lambda is equal to h divided by under root of twice m into v into e. Okay, v into e. हे इक्वेशन में ई केची व्हॅल्यू तुम्ही किती लिहिणार आहात, व्ही इंटू ई लिहिणार आहात. म्हणजेच ई केच्या ऐवजी व्ही इंटू ई लिहिणार आहात. म्हणजेच काय मिळेल तुम्हाला इक्वेशन, तर लॅम्बडा इक्वल टू h डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ टॉईस एम व्ही ई. धिस ऑल्सो इक्वेशन इज यूज्ड फॉर दी कॅल्क्युलेटिंग दी वेवलेंथ ऑफ दी डी ब्रॉगली वेव्ह. म्हणजेच आपण ही वेगवेगळ्या प्रकारची इक्वेशन्स ह्या ठिकाणी पाहिलेली आहेत. आता कोणकोणती इक्वेशन्स पाहिलेली आहेत ते आपल्याला ओळीनं परत एकदा लिहून काढता येतील. फॉर कॅल्क्युलेशन ऑफ दी डी ब्रॉगली वेवलेंथ. डी ब्रॉगली वेवलेंथ कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्ही डी ब्रॉगली वेवलेंथची वेगवेगळ्या फॉर्ममधली इक्वेशन जे आहे ती इक्वेशन्स तुम्ही ह्या ठिकाणी मिळवलेली आहेत. आता पहिलं इक्वेशन कोणतं आहे बघा, तर इन टर्म्स ऑफ मास अँड व्हेलॉसिटी लॅम्बडा कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युझिंग इक्वेशन h डिवायडेड बाय m इंटू व्ही. सपोज तुम्हाला एखादं एक्झाम्पल विचारलं असेल आणि त्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला त्या पार्टिकलचं मास दिलं असेल आणि त्या पार्टिकलची व्हेलॉसिटी जर दिली असेल तर तुम्ही h हा प्लँक्स कॉन्स्टंट आहे तो माहीत असतो. त्यामुळे तुम्हाला हे जे इक्वेशन जे आहे ते इक्वेशन तुम्हाला काय करता येईल, एचची व्हॅल्यू त्या ठिकाणी घालता येईल. एम दिलेला असेल, व्हेलॉसिटी मास दिला असेल, व्हेलॉसिटी दिली असेल तर हा फॉर्म्युला तुम्हाला काय करता येईल, वापरता येईल. ओके. देन नेक्स्ट फॉर्म्युला कोणता, हा झाला 1 नंबरचा फॉर्म्युला. देन नेक्स्ट फॉर्म्युला कोणता बघा, तर सेकंड फॉर्म्युला लॅम्बडा इक्वल टू h डिवायडेड बाय पी. ओके. आता पी म्हणजे काय, तर पी इज दी मोमेंटम. पी इज दी
momentum. Okay, P is the momentum, and it is the multiplication of mass into velocity. P म्हणजेच काय, मोमेंटम. संवेग हा कसा कॅल्क्युलेट केला जातो, तर त्या पार्टिकलचं मास माहीत असेल आणि तो पार्टिकल किती व्हेलॉसिटीनं पुढे जात आहे हे माहीत असेल, तर त्या दोन्हीचा जर गुणाकार केला, दोन्हीचं जर मल्टिप्लिकेशन केलं, तर तुम्हाला काय मिळणार आहे, मोमेंटम मिळणार आहे. म्हणजेच MV म्हणजेच काय, तर P. म्हणजे हेच इक्वेशन ह्या फॉर्ममध्ये सुद्धा तुम्हाला लिहिता येईल. जर एखाद्या एक्झाम्पलमध्ये डायरेक्ट तुम्हाला M आणि V हा सेपरेट दिला नसेल, मात्र त्या पार्टिकलचा मोमेंटम दिला असेल, तरी सुद्धा तुम्ही लॅम्बडा काय करू शकता, कॅल्क्युलेट करू शकता. ओके, दॅट मीन्स लॅम्बडा इक्वल टू H डिवायडेड बाय P. ओके, म्हणजे मोमेंटम जर दिला असेल तर तुम्ही हा फॉर्म्युला काय करू शकता, वापरू शकता. आता 3 नंबरचा फॉर्म्युला कोणता आहे बघा. लॅम्बडा कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युझिंग द इक्वेशन H डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ 2m into EK. Okay, EK. This equation is in terms of the कायनेटिक एनर्जी ऑफ दॅट पार्टिकल. म्हणजेच एखाद्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला त्या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी दिली असेल, ओके, आणि त्या पार्टिकलचं मास दिलं असेल, तर तुम्ही हे दोन्ही फॉर्म्युले तुम्हाला वापरता येणार नाहीत. तर तुम्हाला कोणता फॉर्म्युला वापरावा लागेल, लॅम्बडा इक्वल टू H डिवायडेड ट्वाईस M EK हा फॉर्म्युला काय करता येईल, वापरता येईल फॉर कॅल्क्युलेशन ऑफ दी डी ब्रॉगली वेवलेंथ. अजून एक फॉर्म्युला तुम्हाला मी आत्ताच सांगितलेला आहे. किती नंबरचा फॉर्म्युला आहे, तर 4 नंबरचा फॉर्म्युला आहे. कोणता फॉर्म्युला आहे 4th नंबरचा, तर लॅम्बडा इज इक्वल टू H डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ, वर्गमुळामध्ये काय येणार आहे, ट्वाईस M V इंटू स्मॉल ई. ओके, हा 4 नंबरचा फॉर्म्युला. तर ह्या फॉर्म्युल्यामध्ये काय आहे, तर असं सुद्धा एखादं एक्झाम्पल तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं असेल की ज्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला ॲक्सिलरेटिंग व्होल्टेज दिलेला आहे अँड चार्ज ऑफ दॅट पार्टिकल दिलेला आहे आणि त्या पार्टिकलचं मास दिलेलं आहे. ओके, अँड हेन्स ऑप्टेन दी व्हॅल्यू ऑफ डी ब्रॉगली वेवलेंथ. ओके, म्हणजे त्या पार्टिकलचं मास दिलेलं आहे, ॲक्सिलरेटेड व्होल्टेज दिलेलं आहे आणि त्या पार्टिकलचा चार्ज दिलेला आहे, H तुम्हाला माहीत असणार आहे. तर तुम्ही लॅम्बडा काय करू शकता, कॅल्क्युलेट करू शकता. आता नेक्स्ट फॉर्म्युला कोणता आहे बघा. हा जो फॉर्म्युला जो मिळेल, हा 4 नंबरचा फॉर्म्युला झाला. ओके, आता 5 नंबरचा जो फॉर्म्युला आहे तो कोणता आहे फॉर्म्युला, तर धिस फॉर्म्युला, मी जो फॉर्म्युला लिहिणार आहे, इट इज ॲप्लिकेबल ओनली फॉर इलेक्ट्रॉन वेव्ह. हा जो फॉर्म्युला आहे तो फक्त इलेक्ट्रॉन वेव्हसाठी ॲप्लिकेबल आहे, कारण आपण ह्याच फॉर्म्युल्यामध्ये Hची व्हॅल्यू पुट केली, Hची व्हॅल्यू घातली, Mची व्हॅल्यू घातली आणि ईची व्हॅल्यू फॉर इलेक्ट्रॉन जर, तर तुम्हाला काय मिळेल, लॅम्बडा इज इक्वल टू लॅम्बडा, और इथं तुम्हाला लिहिता येईल तोच फॉर्म्युला, लॅम्बडा इन केस ऑफ इलेक्ट्रॉन वेव्ह. ओके, लॅम्बडा इज इक्वल टू कोणकोणत्या व्हॅल्यू तुम्ही घालणार आहात, H 6.63 इंटू 10⁻⁻34 जूल सेकंद. ओके, देन अंडर रूट ऑफ स्क्वेअर रूट ऑफ 2m. M is the mass of that electron, which is equal to 9.11 into 10⁻31 kg. Okay, into electronic charge, that means E. E किती असणार आहे, माहित असतो तुम्हाला किंवा दिलेला असतो, 1.6 into 10⁻16. ओके, 10⁻16 इंटू काय येणार आहे, तर V इंटू V जो आहे तो V येणार आहे. ओके, अशा प्रकारे इक्वेशन जे आहे ते इक्वेशन तुम्हाला मिळेल. आता हे जे कॉन्स्टंट जे आहे ते कॉन्स्टंट जर कॅल्क्युलेट केले तर तुम्हाला डी ब्रॉगली वेवलेंथ फॉर इलेक्ट्रॉन वेव्ह किती मिळेल, तर लॅम्बडा फॉर दी इलेक्ट्रॉन वेव्ह इज इक्वल टू दी 1.228 इन नॅनोमीटर डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ कॅपिटल V. ओके, डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ कॅपिटल V. अशा प्रकारे इक्वेशन मिळेल. आता ह्याच्यावरती ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला कशा प्रकारे विचारला जाऊ शकतो, तर calculate the de Broglie wavelength of an electron wave if that electron is accelerated by the voltage V equal to 100 volt. V ची व्हॅल्यू तुम्हाला किती दिलेली आहे, 100 दिलेली आहे. तर याचा आन्सर किती येईल, V अंडर रूट ऑफ V म्हणजे किती येणार आहे, अंडर रूट ऑफ 100चं वर्गमूळ किती येईल, 10 येईल. ओके, म्हणजेच हे जी व्हॅल्यू आहे त्याला कितीने डिवाइड करणार आहात तुम्ही,
10 डिव्हाइड करणार आहात. 10 जर डिव्हाइड केलं तर किती येईल? 0.1228 म्हणजे हा डेसिमल पॉईंट इकडे सरकणार आहे इन नॅनोमीटर, म्हणजे 0.1228 नॅनोमीटर. अशा प्रकारे आन्सर जे आहे ते आन्सर तुम्हाला मिळेल. म्हणजे अशा प्रकारचे व्हीच्या वेगवेगळ्या व्हॅल्यूला तुम्हाला लॅम्बडा ई जो आहे तो काय होणार आहे? वेगवेगळा मिळणार आहे. ओके, दॅट मीन्स तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह मध्ये व्हीची व्हॅल्यू बदलून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन जे आहेत ते क्वेश्चन अशा प्रकारे इथं विचारले. अशा प्रकारे हे 5 जे फॉर्म्युले आहेत त्या फॉर्म्युल्यावरती तुम्हाला वेगवेगळे एक्झाम्पल जे आहेत ते एक्झाम्पल विचारली जातात. ओके, and this formula is only applicable for the electron wave. It is not applicable for the ion, for the proton or for any other particle. This formula is only applicable for the electron wave. Okay, आता या ठिकाणी आपण काय करता येईल?